नमस्कार. वाहनच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बऱ्याचदा प्रश्न विचारले गेल्या कारणाने वेगळा एपिसोड करणार आहोत, ज्यात फ्रेममध्ये दिसलेलं असेल तुम्हाला. आज आपण कोणतीही वाजणारी कोल्हापुरी कशी वाजते, सो तो जो आवाज येतो त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत, की हा आवाज येतो कसा नक्की. बरेच जण विचारत राहतात की यात काय केलं जातं, ज्यांना कल्पना नाही आहे त्यांच्यासाठी. सो आज आपण एक अख्खी वाजणारी कोल्हापुरी डायसेक्ट केले खास आपल्यासाठी, आणि ज्यातून कसं घडतं त्याचं आपण सांगणार आहोत. तर ह्या विंचू बिया असतात, ह्याला विंचू बिया असं म्हणतात गावाकडे, ज्यांची खास प्लेसमेंट ही खूप महत्त्वाची असते. बघा, ह्या विंचू बिया असतात ज्या खास वापरल्या जातात, ज्याच्यामुळे कोल्हापुरीमध्ये आवाज येतो.